नमस्कार। डिसेंबर म्हटलं की आपल्या सगळ्यांना ख्रिसमसचे वेध लागतात आणि ख्रिसमस म्हणजे मुलांसाठी छान छान गिफ्ट्स आणि केक। त्यातही ख्रिसमसला अगदी न चुकता बनवला जाणारा केक आहे प्लम केक। पण ओरिजिनल प्लम केक मध्ये अंडी आणि अल्कोहोल वापरून तो बनवतात, पण आपण मात्र हा केक बिना अंड्याचा आणि बिना अल्कोहोलचा बनवणार आहोत। बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की अंडी नसतील तर केक स्पॉन्जी बनतच नाही आणि घरी ओव्हन नसेल तर केक बनवू शकत नाही, पण असं काही नाहीये। आपण घरी अवेलेबल असणाऱ्या कढई, कुकर किंवा उंच भांडं कशातही स्पॉन्जी केक बनवू शकतो। मागच्या वर्षी मी एक फ्री प्लम केक मायक्रोवेव्हच्या कन्व्हेक्शन मोडवर कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर केली आहे। यावर्षी आपण हाच केक सोप्या पद्धतीने गॅसवर कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि पुढच्या वर्षी चुलीवर कसा बनवायचा ते बघूया। गंमत अपार्ट, तर लगेच रेसिपी बघूया। व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मध्ये मध्ये मी टिप्स दिल्या आहेत, त्या मिस करू नका, नाहीतर केक चुकेल आणि तुम्ही म्हणाल की मी आधी सांगितलं नाही। बघितलात केकचं टेक्स्चर किती छान झालंय, अगदी स्पॉन्जी आहे, बाउन्स बॅक होतोय आणि क्रमही उत्कृष्ट झालाय। चला, फार वेळ भाषण झालं, आता रेसिपी बघूया। सगळ्यात पहिले आपल्याला ड्रायफ्रूट सोक करायचेत। एका भांड्यामध्ये 200 ml ग्रेपचा ज्यूस घेऊया। ज्यूस तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही घेऊ शकता, क्रॅनबेरी, मिक्स फ्रूट किंवा ऑरेंज। याच्यामध्ये 2 मोठे चमचे टूटी फ्रुटी घालायची आहे, 2 मोठे चमचे चेरीज घालायच्यात, 2 मोठे चमचे काजूचे तुकडे घालूया, 2 मोठे चमचे बदामाचे तुकडे घालूया, 2 मोठे चमचे अक्रोडचे तुकडे घालूया, 2 मोठे चमचे मिक्स बेरीज घालूया। मिक्स बेरीज नसतील तर काळ्या मनुका घातल्या तरी चालतात। सगळे ड्रायफ्रुट्स मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून 1 तासभर सोक करायचेत। तुमच्याकडे वेळ असेल आणि प्लांड असेल तर आदल्या दिवशी रात्री सोक करून ठेवलं तरी चालतं, त्याचा रिझल्ट बेस्ट येतो। आता 2 तास झालेत, तर केक बेकिंग सुरू करायच्या आधी सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहोत त्या भांड्याला व्यवस्थित ग्रीसिंग करून घ्यायचं आहे। मी इथे बटरने ग्रीसिंग केलं आहे आणि बटर मेल्ट करून घेतलं आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित बटर लागणार आहे। कंजूशी न करता भरपूर बटर लावायचं आहे, नाहीतर केक चिकटून बसतो। आणि तुमच्याकडे बटर पेपर असेल तर सगळ्यात खाली बटर पेपर घातला तर उत्तम। आता ह्याच्यावरती मैदा स्प्रिंकल करायचा आहे। मी दाखवलंय तसं मैदा स्प्रिंकल करून घ्या सगळीकडे, असं केल्यावरती मैदा सगळीकडे व्यवस्थित लागतो। आता भांडं मस्त ग्रीस झालंय, पहिली स्टेप कम्प्लीट झाली आहे। केक बेकिंगची सेकंड स्टेप आहे, आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत ती कढई, कुकर किंवा मी घेतलंय तसं स्टीमरचं भांडं सगळ्यात आधी प्रीहीट करायला ठेवायचंय। भांड्याच्या आत स्टँड ठेवायचाय आणि झाकण ठेवून 15 मिनिटं प्रीहीट करायचंय, गॅस बारीक ठेवायचाय। ज्या स्टेप्स दाखवल्यात त्या स्टेप्समध्येच केक बनवायचा आहे। आता आपण सोक केलेले ड्रायफ्रुट्स गाळून घेऊया। हे ड्रायफ्रुट्स बाजूला ठेवायचे। आता गाळून घेतलेल्या ज्यूसमधला 1/2 ज्यूस आपल्याला भांड्यामध्ये घालायचा आहे आणि बाकीचा उरलेला ज्यूस लागला तरच वापरायचा आहे, नाहीतर तो पिऊन टाकला तरी चालतो। या ज्यूसमध्ये 5 टेबलस्पून पिठीसाखर घालायची आहे, 200 ml मिल्कमेड किंवा अमूलचं मिठाई मेड घालायचंय। मिल्कमेड कुठेही अवेलेबल असतं, त्याच्यामुळे हे नक्की घाला, याच्यामुळे रिच टेस्ट येते। 1 टेबलस्पून मिल्क पावडर घालायचंय, हे ऑप्शनल आहे। 1 टीस्पून व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट किंवा व्हॅनिला इसेन्स घालायचंय। आता हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्या, छान एकजीव झाले पाहिजेत। याच्यामध्ये 1/2 कप किंवा 80 ग्रॅम मेल्टेड बटर घालायचंय। याच्यामध्ये कोणी कोणी तेलही घालतात, पण तेलापेक्षा बटरने जास्त रिचनेस येतो। बटर घातल्यावर परत सगळं एकदा छान मिक्स करून घ्यायचंय आणि आता याच्यामध्ये आपण गाळून ठेवलेले सगळे सोक केलेले ड्रायफ्रुट्स घालायचे। परत एकदा सगळं मिक्स करून घ्या। या मिश्रणामध्ये 1 टीस्पून जायफळ पावडर आणि 1 टीस्पून दालचिनी पावडर घालायचंय, छान मिक्स करून घ्यायचंय। आता याच भांड्यावर चाळणी ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये 1 कप मैदा घालायचा आहे। नंतर ह्याच्यात 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1/2 टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे। बेकिंगसाठीच्या सगळ्या मेजरमेंट ह्या मेजरिंग स्पूननीच करा, नाहीतर अंदाज चुकतो आणि केक बिघडतो। आता हे सगळं एकत्र करत करत चाळून घ्यायचंय। ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून घ्यायची स्टेप कधीही गाळू नका,
कारण ती महत्त्वाची आहे। ड्राय इंग्रेडिएंट्स घातले की हे मिश्रण आपल्याला हळूहळू मिक्स करायचे, विगरसली मिक्स नाही करायचे। आता व्हिडिओ मध्ये दिसतंय ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे। मैद्याची क्वालिटी जर वेगळी वेगळी असेल तर कमी जास्त प्रमाणात ज्यूस लागतो, तर तुमचं मिश्रण जर ड्राय झालं असेल तर अजून थोडा ज्यूस घाला, पण कन्सिस्टन्सी अशीच पाहिजे। आपण जेव्हा गॅसवर बनवतो त्यावेळी मिश्रण थोडंसं पातळ हवंय। आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये 2 टीस्पून लिंबाचा रस किंवा व्हिनेगर घालायचंय। लिंबाचा रस घातल्यावर आपल्याला हे मिश्रण हळूवार मिक्स करून घ्यायचंय आणि लिंबाचा रस घातल्या घातल्या मिश्रण लगेच केक बेकिंगच्या भांड्यात ओतायचंय आणि याला 3-4 वेळा टॅप टॅप करून एअर रिलीज करायची आहे। आपलं केक बेकिंगचं भांड ऑलरेडी प्रीहीट झालं आहे, छान गरम झालं आहे, याच्यामध्ये हा केक आपल्याला बेक करायला ठेवायचं आहे। केकचं भांड ठेवून झालं की झाकण ठेवायचं आहे आणि सगळ्यात पहिला नियम म्हणजे 1/2 तास या केकला अजिबात उघडायचं नाहीये। 1/2 तासांनी आपण केकवर गार्निशिंग करणार आहोत, म्हणून 1/2 तासांनी झाकण उघडायचंय, कारण गार्निशिंग जर आपण आधी केलं तर सगळे गार्निश केलेले ड्रायफ्रुट्स केकच्या आत जातात। झाकण उघडल्यावर केकचा टॉप तुम्हाला फर्म झालेला दिसेल आणि कडा लालसर तांबूस झालेल्या दिसतील, त्यावेळी आपण गार्निशिंग करायचंय। आपण टूटी फ्रुटी घालूया, काजू घालूया, तुम्हाला आवडतील ते सगळे ड्रायफ्रुट्स तुम्ही वर घालू शकता। टूटी फ्रुटी खूप सुंदर दिसतात म्हणून मी भरपूर घातल्या आहेत। आणि हे सगळं घालून झालं की फोर्कने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्या फर्म बसतील, पण आधी घातल्या तर त्या अगदी पूर्णच आत जातात, त्याच्यापेक्षा अशा वरवर छान दिसतात, कारण आपण केकच्या आत तर घातलेलेच आहेत ना सगळे ड्रायफ्रुट्स। हा केक अजून पूर्ण झाला नाही आहे, कडा अशा तांबूस लालसर दिसतात, म्हणून याला परत आपण झाकून ठेवूया आणि मंद आचेवर 20 ते 25 मिनिटं बेक करूया। साधारण 40 ते 45 मिनिटानंतर केकवर सारखं लक्ष ठेवायचंय, नाहीतर केक जळू शकतो। प्रत्येकाने भांडं कुठलं वापरलं ह्याच्यावरती बेकिंग टाईम डिपेंड असतो, म्हणून लक्ष ठेवा। आता 45 मिनिटं झाली आहेत, मी टूथपिक घालून बघते हा केक रेडी आहे की नाही। टूथपिकला लागून थोडासा कच्चा केक बाहेर आलाय, म्हणून आणखी 15 मिनिटं मी बेक करणार आहे। आता बेकिंगला ठेवून अजून 15 मिनिटं झाली आहेत। आता मी परत एकदा टूथपिक घालून बघणार आहे केक तयार आहे की नाही। टूथपिक एकदम क्लीन बाहेर आली आहे, केक छान रेडी आहे। आता गॅस बंद करायचा आहे, झाकण काढायचं आहे आणि ह्याच भांड्यात 10 मिनिटं केक थंड होऊ द्यायचा आहे। 10 मिनिटांनी केक बाहेर काढून घ्यायचा आहे आणि याला एक तासभर छान पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे। तासाभराने चाकूनी याच्या सगळ्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत। कडा अगदी व्यवस्थित मोकळ्या करून घ्या, म्हणजे केक छान आणि पटकन निघेल। आता एका ताटलीमध्ये केक उलटा करायचा आहे, त्याला वरून टॅप करायचं आहे जोर जोरात आणि हळूवार आपला केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे। वाव, मस्त केक बनलाय, सुंदर रंग आलाय आणि अतिशय छान बेक झालाय, स्पॉन्जी पण झालाय। स्पॉन्जी तर झालाच आहे आणि वरची बाजू ही छान फ्लॅट बेक झाली आहे। आता आपण हा केक कट करून बघूया, चांगल्या धारदार सुरूनी आणि हळूहळू कट करायचा आहे आणि केक पूर्ण थंड झाला असल्यावरच कट करायचा आहे। बघितलत, ओव्हनची गरज नाही आहे, आपण हा केक गॅसवरती बनवला आहे आणि जे भांडं अवेलेबल आहे त्याच्यामध्ये आपण हा बनवू शकतो। आणि स्पंज बघा किती मस्त स्पंजी झालाय, बाउन्स बॅक होतोय आणि रंगही अतिशय उत्तम आलाय। तर ह्या क्रिसमसला हा केक तुम्ही जरूर करून बघा, एन्जॉय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा। आणि तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हच्या कन्व्हेक्शन मोडवर प्लम केक कसा बनवायचा त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, नक्की चेक करा। आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील।